बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. नागवेकर हॉस्पिटल तोडफोड प्रकरणी पुन्हा सिंधुदुर्गात दहशतवाद डोकं वर काढतोय का? आम्ही डॉक्टरांच्या पाठीशी आहोत अशी प्रतिक्रिया माजी आमदार वैभव नाईक यांनी दिली. नातेवाईकांच्या भावनेच्या आडून समाजकंटकांनी यामध्ये सहभाग घेतलाय असा संशयही त्यांनी व्यक्त केलाय. साताऱ्यातील युवती कस्तुरी पातळे हिचं दुर्दैवी निधन झालं. या कुटुंबियांच्या पाठीशी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांच्या सहवेदना आहेत. परंतु त्यानंतर जो प्रकार झाला, खरं तर कस्तुरीच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांचा, त्यांच्या गावातील ग्रामस्थांचा आक्रोश किंवा त्यांचा त्यावेळची भूमिका समजू शकतो. परंतु या आक्रोशामध्ये इतर समाजकंटकांनी जो भाग घेतला तो पूर्णपणे चुकीचा आहे. तिच्या नातेवाईकांच्या ची काय भावना होती, परंतु इतर लोकांनी डॉक्टरांच्या हॉस्पिटलची तोडफोड करणं किंवा 2-3 तास, खरं तर एखादी आक्रोश असतो तो काही वेळेचा असतो, परंतु सातत्याने 2-3 तास डॉक्टरांवर ज्या पद्धतीने महिला डॉक्टरांवर हल्ला होत होता तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि पोलिसांनी त्यावेळी बघायची भूमिका घेतली आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेच्या बाहेर जातोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दहशतवाद पुन्हा सुरू होतोय अशी आता सगळ्या सर्वसामान्य मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. डॉक्टर नागवेकर हे गेले अनेक वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सेवा दिली आहे. डॉक्टर नागवेकरांसारखे अनेक डॉक्टर या ठिकाणी सेवा देत असतात. दुर्दैवाने असे प्रसंग अनेक वेळा होतात. त्यामुळे लोकांचा सुद्धा त्यावेळची भूमिका लोकांची असते. परंतु ही कालचा जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा दहशतवाद एका दृष्टीने काढण्याचा प्रयत्न आहे, कोणावर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. कारण आपण बघितलं असाल की आता पण म्हणजे काल डॉक्टरांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या डॉक्टरांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन दिलं, परंतु अजूनही त्यांना त्या डॉक्टर नागवेकरांना पुन्हा त्यांच्या हॉस्पिटलची रेखी केली जाते, त्यांना पुन्हा धमकी दिली जाते. हे पूर्णपणे चुकीचं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये खरं तर डॉक्टरांची कमतरता आहे. राजकीय कार्यकर्ते म्हणून आम्ही सुद्धा काही गोष्टीमध्ये कमी पडलो असू. आज शासकीय मेडिकल कॉलेज सुरू झालं आहे, महिला हॉस्पिटल सुरू झाले, परंतु अनेक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळे नाईलाजास्त रुग्णांना खाजगी हॉस्पिटलचा आसरा घ्यावा लागतो. अनेक खाजगी हॉस्पिटल सिंधुदुर्ग जिल्ह्यातले हे स्थानिकच भूमिपुत्र आहेत. अनेक वेळा ते डॉक्टर, त्यांची मुलं या प्रॅक्टिसमध्ये येतात. जिल्ह्यातील लोकांना मदत करण्याचा त्यांचा पण प्रयत्न असतो. अपुरी व्यवस्था असते आणि आज शासनाने सुद्धा अनेक योजना आणल्या आहेत, परंतु त्या योजनेचा लाभ किती लोकांना होतो ह्याचं खरं तर राजकीय लोकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. की आज जी खरं तर महात्मा फुले योजना आहे, मुख्यमंत्री सहायता आहे, आज जे मोदींचं आरोग्य कार्ड दिलंय त्यातली किती लोकांना मदत झाली ह्याचा पण कधीतरी सगळ्या लोकांनी अभ्यास केला पाहिजे आणि त्यातनं किती लोकांना मदत होऊ शकते, मदत झाली आहे. आणि त्यामुळे नुसतं डॉक्टरांना एखाद्या भूमिकेवर दोष देणं पूर्णपणे चुकीचं होईल. आज नागवेकर कधी रात्री अपरात्री म्हणजे 2-3 वाजता हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असतात, त्यांचं कुटुंबीय असतं आणि त्यामुळे समाज एखाद्या चूक झाली म्हणून त्यांना सातत्याने ट्रोल करणं हे पूर्णपणे चुकीचं होईल. त्यांना दहशतवादाच्या भूमिकेत किंवा त्यांना दडपणाखाली आणणं हे पण डॉक्टरांना चुकीचं होईल आणि त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या डॉक्टरांच्या पाठीशी आम्ही आहोत. व्यक्तिशः दृष्ट्या मी त्यांच्या पाठीशी आहेच, परंतु असा जर दहशतवाद केला तर आम्ही सुद्धा तो खपून घेतला जाणार नाही. त्याचबरोबर पोलिसांनी सुद्धा योग्य भूमिका घेतली पाहिजे की पुन्हा असे प्रकार होता कामा नयेत आणि जर कोण प्रकार करत असतील तर तो प्रकार पोलिसांनी योग्य पद्धतीने थांबवला पाहिजे. आज कासाड्यातील जे कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. त्यांची मागणी आहे ती सुद्धा योग्य पद्धतीने प्रशासनाने हाताळली पाहिजे. डॉक्टर सुद्धा त्या भूमिकेत, डॉक्टरांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियाची भूमिका शांतपणे ऐकली पाहिजे, कुटुंबियांशी चर्चा केली पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने कालचा प्रकार झाला 3-3 तास आणि त्यामध्ये ज्यांचा संबंध होता अशा लोकांनी सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये हल्ला केला हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या डॉक्टरांच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे आहोत आणि असा दहशतवाद जर मुद्दाम म्हणून कोण करत असेल तर आम्ही त्याला निश्चित विरोध करू अशी माझी भूमिका आहे.